Welcome to Guruvarya Academy. Learn everything in simple way. Let's start today's session. Guides. हॅलो फ्रेंड्स, आजच्या सेशनमध्ये आपण कंपॅरिझन्स या चॅप्टरचा वर्कशॉप पाहणार आहोत. चला तर मग आता आपण वर्कशॉपला सुरुवात करूया. क्वेश्चन नंबर फर्स्ट, लिस्ट ऑल द ॲडजेक्टिव्स इन द पोएम. यूज द कंपॅरेटिव्ह फॉर्म्स ऑफ ॲट लिस्ट 8 ऑफ देम टू राईट न्यू कंपॅरिझन्स. 2 ऑफ देम हॅव बीन गिवन ॲज एक्झाम्पल्स. आपल्याला पोएममधले सर्व ॲडजेक्टिव्सची यादी करायची आहे आणि त्याचप्रमाणे त्यांच्यापैकी 8 ॲडजेक्टिव्हचे कंपॅरेटिव्ह फॉर्म्स आपल्याला नवीन फॉर्ममध्ये लिहायचे आहेत. इथे आपल्याला 2 उदाहरणे देखील दिली गेली आहेत. ते म्हणजे आन्सरमध्ये आपण पाहूया, फास्टर दॅन द विंड, स्लोवर दॅन अ टॉर्टोइज. तर त्याचे एक्झाम्पल्स आहेत. आता आपण पाहूया. बिग, बिगर दॅन माय ब्रदर. स्मॉल, स्मॉलर दॅन माय सिस्टर. फियर्स, फियर्सर दॅन अ जेंट. जेंटल, जेंटलर ॲज अ बटलर. कूल, कूलर दॅन अ आईस. वॉर्म, वॉर्मर दॅन हॉस्पिटल. नॉईज, नॉइजर दॅन अ मशीन. क्वाईट, क्वाईटर दॅन अ केव. इथे आपला पहिला प्रश्न संपतो. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. दुसरा प्रश्न आहे, लिस्ट ऑल द नाउन्स इन द पोयम. फाइंड अ सुटेबल ॲडजेक्टिव्ह अदर दॅन द ones given here for each of the nouns and write meaningful similes for at least 8 of them. For example, as yellow as a lemon. आपल्याला कवितेतली जी काही नाउन फॉर्म्स आहेत, म्हणजे नाम आहे, त्यांची यादी बनवायची आहे आणि त्यांच्यासाठी आपल्याला योग्य असा सोयीस्कर किंवा जो काही सूट होणारा क्रियाविशेषण आहे ते देखील आपल्याला इथे द्यायचं आहे आणि त्यांच्या अर्थपूर्ण सिमिलीज इथे आपल्याला लिहायचे आहेत. मिनिमम आपल्याला 8 सिमिलीज इथे लिहायचे आहेत. त्यांचं एक्झाम्पल म्हणून आपल्याला दिलं गेलं आहे, ॲज येल्लो ॲज अ लेमन. आन्सर, फर्स्ट, ॲज रॅपिड ॲज अ स्पेसशिप. सेकंड, ॲज टफ ॲज स्नेल. थर्ड, as dangerous as dinosaurs. Fourth, as brave as tiger. Sixth, as delicious as jam. Seventh, as hot as desert. Eighth, as deep as sea. Ninth, as fine as house. Tenth, as crunchy as toast. इथे तुम्हाला 8 एक्झाम्पल्स लिहायचे होते. मी तुम्हाला इथे 10 एक्झाम्पल्स दिले आहेत. याच्यापैकी तुम्हाला जे काही एक्झाम्पल्स आवडले असतील ते तुम्ही लिहू शकता. हिअर वी कम्प्लीटेड आवर सेकंड क्वेश्चन. नाउ मूव टुवर्ड्स द थर्ड क्वेश्चन. तिसरा प्रश्न काय म्हणतो पाहूया. फॉर्म ग्रुप्स ऑफ 6 to 8. थिंक ऑफ सिमिलीज युजिंग डिफरंट ऑब्जेक्ट्स. फॉर एक्झाम्पल, ड्राय ॲज लँड, वेट ॲज अ पडल. नाउ ट्राय टू पुट टुगेदर द सिमिलीज टू मेक अ पोयम विथ रायमिंग लाईन्स. 6 ते 8 जणांचा ग्रुप बनवा आणि त्याचप्रमाणे वेगवेगळ्या वस्तूंसाठी वेगवेगळ्या सिमिलीज वापरा किंवा त्यांचा विचार करा. त्याचे उदाहरण म्हणून आपल्याला दिलं गेलं आहे, ड्राय ॲज लँड, वेट ॲज अ पडल. आता अशाच पद्धतीचे सिमिलीज वापरून एखादे रायमिंग पोयम बनवण्याचा प्रयत्न करा. आन्सर, हॉट ॲज टी, कूल ॲज आईस, लार्ज ॲज माउंटेन, स्मॉल ॲज मस्टर्ड, व्हाईट ॲज स्नो. इथे आपला तिसरा प्रश्न संपतो. आता आपण चौथ्या प्रश्नाकडे वळूया. चौथा प्रश्न आहे, राईट द पेअर्स ऑफ रायमिंग वर्ड्स. इथे आपल्याला यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या लिहायच्या आहेत. आन्सर, फर्स्ट, किटन, मिटन. सेकंड, मून, नून. थर्ड, एल्फ, शेल्फ. फोर्थ, सेल्फ, युअर सेल्फ. हिअर वी कम्प्लीटेड आवर fourth question. Now move towards the fifth question. Start a collection of idioms with comparisons. Use the following categories. इथे आपल्याला आयडॉम्सचं कलेक्शन करायचं आहे. आयडॉम्स म्हणजे वाक्यप्रचार ज्यांच्यामध्ये कंपॅरिझन केलं गेलं आहे, अशा आयडॉम्सचं इथे आपल्याला कलेक्शन करायचं आहे. तर आपल्याला काही कॅटेगरीज दिले गेले आहेत, त्याच्यानुसार आपण त्यांचं कलेक्शन बनवूया.
फर्स्ट कॅटेगरी आहे आयडम्स विथ कलर्स. कलर्सचे जे काही आयडम्स आहेत ते इथे आपल्याला लिहायचे आहेत. आन्सर ॲज ब्लॅक ॲज कोल, ॲज व्हाईट ॲज स्नो, ॲज रेड ॲज ब्लड, ॲज ब्ल्यू ॲज स्काय, ॲज पिंक ॲज रोज, ॲज ग्रीन ॲज अन एमरल्ड, ॲज येल्लो ॲज गोल्ड, ॲज ऑरेंज ॲज पंपकिन, ॲज ब्राऊन ॲज कॉफी बीन्स. नेक्स्ट कॅटेगरी आहे आयडम्स विथ ॲनिमल्स. ॲज कनिंग ॲज अ फॉक्स, ॲज ब्रेव ॲज लायन, ॲज हेरी ॲज गोरिला, ॲज हंग्री ॲज हॉर्स. थर्ड कॅटेगरी आहे आयडम्स विथ ऑब्जेक्ट्स. ॲज ब्लॅक ॲज कोल, ॲज सॉफ्ट ॲज बटर, ॲज लाईट ॲज कॉटन. इथे आपला 5वा प्रश्न संपतो. आता आपण 6व्या प्रश्नाकडे वळूया. 6वा आणि शेवटचा प्रश्न ह्या वर्कशॉप मधला. गिव्हन बेलो आर सम आयडोमॅटिक कंपॅरिझन्स विथ लाईक. इथे आपल्याला खाली काही लाईक या शब्दाचा वापर करून काही तुलनात्मक वाक्यप्रचार दिले गेले आहेत. कॅन यू गेस देअर मिनिंग? तुम्ही त्यांचा अर्थ शोधू शकता का किंवा तर्क करू शकता का? तर तो तुम्ही एखाद्या चांगल्या डिक्शनरीमध्ये शोधण्याचा प्रयत्न करा. यू वोंट फाइंड देम अंडर लाईक. Which words will you look up to find these comparisons? तुम्हाला ह्या कंपॅरिझन्स सारखे वेगवेगळे लाईकचा वापर करून शब्द किंवा वाक्यप्रचार लिहायला आवडतील का? इथे आपल्याला काही एक्झाम्पल्स दिले गेले आहेत ते आपण फर्स्टली पाहूया. लाईक अ बुल इन अ चायना शॉप, लाईक अ कॅट ऑन अ हॉट टिन रूफ, लाईक अ रेड रॅक टू अ बुल, like a cat that stole the cream, like water off a duck's back, memory like a sieve. Using your imagination, write more comparisons using like. तुमची कल्पनाशक्ती वापरून लाईकचा वापर करून तुलनात्मक वाक्यप्रचार बनवा. आन्सर like a milk to snake, like a sweet to a eagle, like a fish to a duck. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपला कंपॅरिझन्स या पोयमचा जो काही वर्कशॉप होता तो संपतो. तुम्हाला या पोयमचा चिटचॅट सेशन पाहण्यासाठी आणि त्याचप्रमाणे ह्या पोयमचा व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जावे लागेल. तिथे तुम्हाला 9th स्टँडर्ड इंग्लिश या फोल्डरमध्ये तो मिळेल. पाहायला विसरू. थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजेच तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटतील. आणि शेअर करायला विसरू नका, कारण जशी तुम्हाला मदत झाली तशी इतरांना पण होऊ द्या. थँक्यू एव्हरीवन.